की चॉकलेट्स मी खात नाही असं म्हणणारं व्यक्ती तुम्हाला फार कमी मिळते. कारण चॉकलेट ही अशी गोष्ट आहे ज्याचं प्रत्येकाच्या आयुष्यात एक वेगळं स्थान आपल्याला पाहायला मिळतं. खरं तर आपण कुठल्याही दुकानात गेलो लहान असताना तर असं कायम व्हायचं की आपण आधी त्या पहिल्यांदा चॉकलेटच्या बरणीकडे हात दाखवायचो आणि हट्ट करायचो की मला हेच चॉकलेट हवं, त्याच्याशिवाय मी बाहेर पडणार नाही. त्याचबरोबर जसं जसं आपण मोठे होत गेलो तसं तसं आपल्या आयुष्यातलं या चॉकलेटचं महत्त्व बदलत गेलं, या चॉकलेटची जागा बदलत गेली. आता कुठलाही क्षण असू दे, माझा नंबर आला किंवा एखाद्याला कुठली तरी आनंदाची गोष्ट तुम्हाला सांगायची असेल तर या चॉकलेट्सनेच आपण ते सेलिब्रेट करतो. आणि घडत असताना आपल्या प्रेमाची सुरुवातसुद्धा, पहिल्या डेटची सुरुवातसुद्धा खरं तर या चॉकलेट्सनंच होते. अशा चॉकलेटचं वैशिष्ट्य फार वेगळं आहे आणि महत्त्वही प्रत्येकाच्या आयुष्यात खूप महत्त्वाचं आहे. पण ते घडत असताना 7 जुलै हा चॉकलेट डे म्हणून साजरा केला जातो. आणि या चॉकलेट डेच्या निमित्तानं आपल्याला पाहायचं आहे की घरच्या घरी आपण हे चॉकलेट्स कसे बनवू शकतो. या निमित्तानं आज आपण आलो आहोत दिविशा केक्स अँड किचनमध्ये आणि आपल्यासोबत आज आहेत पल्लवी स्वार. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की या चॉकलेट्स आपण घरी कसे बनवू शकतो. दिविशा केक्स अँड किचनच्या पल्लवी स्वार यांचं मी स्वागत करते. मॅडम, आपलं खूप खूप स्वागत कोकण सात लाईव्ह मध्ये आणि चॉकलेट दिनाच्या खूप खूप चॉकलेटमय शुभेच्छा. सेम टू यू. थँक्यू. मला सांगा, आपण घरच्या घरी चॉकलेट बनवू शकतो का? हे शक्य आहे का? आणि ते कशा पद्धतीनं आपण करू शकतो? अगदीच घरच्या घरी चॉकलेट्स अगदी इझिली बनवू शकतो आपण. चॉकलेट्ससाठी असे हे 3 कंपाऊंड्स येतात. म्हणजे मी दाखवते. हे एक 2M कंपनी आहे आणि मॉडे कंपनी आहे. तर त्याचे 3 कंपाऊंड्स येतात. एक डार्क कंपाऊंड येतं, त्याच्यानंतर व्हाईट कंपाऊंड येतं आणि मिल्क कंपाऊंड येतं. आणि आता त्यामध्ये पुन्हा एवढे त्यांनी हे काढलेत फ्लेवर्स की आधी कसं व्हायचं, व्हाईट चॉकलेटमध्येच तुम्हाला ऑइल बेस इसेन्स आणि कलर टाकून त्याचे फ्लेवर करायला लागायचे असे. पण आता याचेही कंपाऊंड रेडी अवेलेबल आहेत. हे ऑरेंज फ्लेवर आहे, त्याच्यानंतर हा स्ट्रॉबेरी आणि हा मँगो फ्लेवर आहे. सो हे आता रेडीली अवेलेबल आहे. सो असे फ्लेवर बनवायला सुद्धा हे असेच कंपाऊंड्स मिळतात. तर त्याचे आपण डायरेक्टली फ्लेवर्ड चॉकलेट सुद्धा डायरेक्ट बनवू शकतो. हे बेसिक चॉकलेट्स आहेत. हे आहे व्हाईट कंपाऊंड. हा त्याचा असा एक हे येतो पॅकेट. मी हे इथे आता कट करून ठेवलंय. मी दाखवते कसं कट करायचं ते. त्याच्यानंतर हे येतं मिल्क कंपाऊंड. मिल्क कंपाऊंड म्हणजे बऱ्याच वेळा असं वाटतं की ते मिल्क व्हाईट कलरचं असेल, पण तसं नसतं. ते कलर थोडासा डार्कच असतो, पण थोडंसं ते स्वीटन असतं. आणि जे डार्क कंपाऊंड येतं ते थोडंसं अजून डार्क चॉकलेट त्याचा फ्लेवर लागतो. सो ज्यांना गोड पाहिजे असेल ते मिल्क कंपाऊंडचे चॉकलेट्स बनवतात. ज्यांना थोडीशी डार्क टेस्ट हवी ते लोक डार्क कंपाऊंडचे चॉकलेट प्रेफर करतात. तर आपण पहिल्यांदा मी दाखवते तुम्हाला कसं कटिंग करायचं आहे. इथे मला वेगवेगळे फ्लेवर दिसतात किंवा वेगवेगळे चॉकलेट्स दिसतात. मग यामधलं आता आपण कुठलं चॉकलेट तयार करणार आहोत? चॉकलेट बनवायच्या आधी पहिल्यांदा म्हणजे चॉकलेट्स कसे बनवायचे साधारण युट्यूबला आपल्याकडे अवेलेबल असतात व्हिडिओज. पण त्याच्या आधीची मेन जी प्रोसेस आहे, चॉकलेट मेल्ट कसं करायचं हे कोणीही दाखवत नाही. कारण तेच मेन आहे की चॉकलेट एक्झॅक्ट मेल्ट कसं करतात. कारण बरेचदा आपण युट्यूबला बघून करायला गेलो तर आपलं चॉकलेट मेल्ट होत नाही, त्यांचं इझिली होतं. त्याच्यामुळे आपण आधी परफेक्ट चॉकलेट मेल्टिंग कसं करायचं ते मी दाखवते आणि त्याच्यानंतर त्याला फ्लेवर कसे देतात तेही दाखवते. तर चॉकलेट पहिल्यांदा कटिंग जे आहे ते अगदी एक्झॅक्ट केलं पाहिजे. म्हणजे छोटे मोठे तुकडे नाही करायचे त्याचे. आता हे जे मी बघतेय त्याच पद्धतीनं किंवा त्याच आकारामध्ये करावं लागतं का चॉप्स? सो त्याची काही विशिष्ट पद्धत असते का चॉप्स करायची? म्हणजे एका सेम पीसेस मध्ये केल्यावरती ते मेल्ट पटकन मेल्ट व्हायला आपल्याला हेल्प होते. त्याच्या आधी आपण हे कटिंग होईपर्यंत आपण पाणी उकळत ठेवूया. म्हणजे कटिंग होईपर्यंत ते. पण मेल्ट करण्यासाठी जे पाणी लागतं त्याची किती मात्रा असायला हवी, त्याचं प्रमाण किती असायला हवं?
आपलं जे बाउल आहे ते हाफच्या वर किंवा हाफ वगैरे भरून घेतलं पाहिजे आपण. ओके. हे जे आहे ना हे सेम साईज मध्ये मी कट करते इथे. ही चॉकलेट चॉप्स करण्याची पण एक विशिष्ट पद्धत आहे, ती आता आपण पल्लवी ताईंकडून जाणून घेतोय हे मी की या पद्धतीनं त्यांनी हे चॉप्स करून घेतलेले आहेत. अगदी समप्रमाणात त्यांनी हे चॉप्स केलेले आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे व्यवस्थित ते मेल्ट होतात, त्याला वेळ लागत नाही. अच्छा. हे व्हाईट चॉकलेट मी थोडं मेल्ट हो, बरोबर. कट करून घेतलं होतं आणि हे फ्लेवर्ड. तर आपण डार्क चॉकलेट, व्हाईट चॉकलेट आणि फ्लेवर्ड चॉकलेट हे तिन्ही मेल्ट करून मग त्याचे चॉकलेट कसे बनवायचे ते बघूया. म्हणजे पहिली स्टेप ही आहे की पहिल्यांदा चॉप्स करून घ्यायचंय, त्यानंतर पाणी उकळत ठेवायचं आहे. पाणी आधी उकळत ठेवायचं म्हणजे आपलं हे कटिंग होईपर्यंत ते पाणी आपल्याला उकळलेलं मिळतं, म्हणजे तेवढा टाइम वाचतो आपला. खरं तर प्रत्येक पदार्थ बनवण्याची एक विशिष्ट अशी पद्धत असते. मग तो कुठलाही पदार्थ, आंबोळी बनवताना सुद्धा त्याचं जे आपण आंबोळीला अगोदर आपण जे काही मटेरियल ठेवतो त्याची सुद्धा एक विशिष्ट पद्धत असते. मग ते बराच काळ आंबवून ठेवावं लागतं. मग त्या पद्धतीनं चॉकलेटचं काय वैशिष्ट्य आहे किंवा त्याची काय पद्धत आहे? चॉकलेटसाठी आधी सगळ्यात महत्वाचं, चॉकलेट जेव्हा आपण आणतो चॉकलेट कंपाऊंड तेव्हा ते फ्रीज मध्ये वगैरे ठेवायचं नाही, आपल्या रूम टेम्परेचरलाच ठेवायचं. कारण चॉकलेट बनवताना रूम टेम्परेचरला आपलं कंपाऊंड असणं महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे चॉकलेटचा दुश्मन आहे पाणी. सो आपली जी भांडी असणार ती अगदी कोरडी आपल्याला पाहिजेत, नाहीतर त्याच्यामध्ये लम्प्स होतात. चॉकलेट प्रॉपर तुम्हाला नाही बनवता येत. सो पाणी अजिबात जवळ असता कामा नये. म्हणजे भांडी आपण जी घेणार ती अगदी सुकी घ्यायला पाहिजेत. त्याच्यानंतर चॉकलेट म्हणजे आता मी दाखवेनच, मेल्ट होताना जे आपण घाई करतो ती करायची नाही. म्हणजे चॉकलेट खूप पेशंटली केली पाहिजे, त्याच्यामुळे ती व्यवस्थित होतील. तर मी हे पाणी थोडंसं उकळायला लागलंय. जेव्हा त्याची वाफ जास्ती निर्माण होईल तेव्हा मी ती गॅस ऑफ करेन आणि हे भांड त्याच्यावरती ठेवेन. जेव्हा हे भांड आपण जे ज्याच्यात चॉकलेट ठेवणार ते थोडंसं भांड मोठं असलं पाहिजे, म्हणजे या भांड्यावरती ते राहिलं पाहिजे. हा जो तळ आहे भांड्याचा तो पाण्यात बुडता कामा नये. त्याची जी वाफ तयार होणार आहे त्याच्यावरती आपल्याला हे चॉकलेट मेल्ट करायचंय. आणि मी गॅस बंद करणार आहे, म्हणजे गॅस चालू असताना चॉकलेट मेल्ट करायचं नाहीये आपल्याला. आता पाणी उकळतं हे आपण सगळं तयार करून ठेवलंय. मी थोडंसं तुमच्याकडे येईन. खरं तर तोपर्यंत मी हे पण फ्लेवर कट करते. दिविशाज केक्स अँड किचनची सुरुवात कशी झाली? दिविशाज केक्स अँड किचन ऍक्च्युली मला आवड असल्यामुळे मी सगळं शिकून घेतलं होतं. म्हणजे केकचं वर्कशॉप केलं होतं, चॉकलेटचंही वर्कशॉप केलं होतं, म्हणजे स्वतःसाठी घरात बनवण्यासाठी. आणि त्यातून मग ते कळल्यानंतर असं वाटलं की एवढं इझी आहे तर इथे कळलं पाहिजे, म्हणून मग सुरुवात केली. एक वर्कशॉप घेतलं, त्याच्यानंतर सुरुवात झाली. आणि लॉकडाऊन मध्ये मलाही वेळ होता, बऱ्याच जणांना सगळ्यांनाच वेळ होता, त्यामध्ये ते भरपूर वाढलं. आणि माझ्याकडे शिकलेले त्यांचाही म्हणजे त्यांनी पण बिझनेस केला, स्वतःसाठी छान उपयोग केला आणि चांगले फीडबॅक त्याचे मिळाले. सो अशा प्रकारे दिविशा केक्स अँड किचनची सुरुवात झाली. कारण ते वाढलं, त्याच्यानंतर मग मला रजिस्टर्ड करणं गरजेचं होतं. सो मी ते रजिस्टर केलं, वर्कशॉप्स होत गेली. म्हणजे आता रजिस्टर पण आहे. हो, अगदी अगदी. याबद्दल आपण थोड्या वेळानं बोलूयाच. पण मी पुन्हा एकदा थोडं मागे येते. पण तुम्ही कुठून शिकलात, कोणाकडे शिकलात हे सगळं? सावंतवाडीतच एक छोटस वर्कशॉप झालं होतं, तिथे मी शिकले. कोण शिकवलं, म्हणजे कोण आलेलं, ते काय इव्हेंट होता? नाही, असंच एकाच्या घरी अरेंज केलं होतं वर्कशॉप. अगदी 6-7 जणी 8-10 जणींमध्येच मी शिकले. आणि तिथे मेनली मला तिचं शिकवणंच खूप आवडलं होतं. सो मी दुसऱ्याला शिकवायचं हे मी तिथेच थोडंसं हे केलं की मी क्लासेस नाही पण इतरांना मी या प्रकारे म्हणजे शिकवू शकते असं.
पण क्लासेस वगैरे घेणं असं काही हे केलं नव्हतं. अच्छा. म्हणून मग मी तिलाच हे केलं, बोलवलं की एक बॅच झाल्यानंतर आपण माझ्या घरी अरेंज करूया असं. हे मी याच्यावरती ठेवून देते. आता याला मी हात लावणार नाही, हे आपोआप मेल्ट होईल. मग थोड्या वेळाने आपण हे मिक्स करूया. बरं. तिच्याकडनं मी शिकले आणि 1 महिन्याचा गॅप झाल्यानंतर मी माझ्या घरी सेटअप करून तिला म्हटलं की इथे तू शिकव, कारण सावंतवाडीत माहीतच नाही की आपण चॉकलेट्स बनवू शकतो, केक्स बनवू शकतो घरच्या घरी. मग ती आली, 1-2 वर्कशॉपही झाली, पण सारखं सारखं तिला बोलवणंही शक्य नव्हतं. आणि माझे बरेच फ्रेंड्स आणि रिलेटिव्हनी मला म्हटलं की तूच का नाही सुरू करत. पण माझा तेव्हा साड्यांचा बिझनेस सुरू झाला होता नुकताच, आणि मला बाळ पण लहान होतं. सो हे आणि ते दोन्ही करणं शक्य नव्हतं. तरी मी सुरुवात केली. आधी भरपूर प्रॅक्टिस केली. एक म्हणजे अगदी उशिरापर्यंत मी हे सगळं घरात बनवून बघायचे, मग सगळ्यांना द्यायचे असेच. आणि मग त्याच्यानंतर मग वर्कशॉप केलं. मला वाटतं जून 2018 मध्ये मी पहिलं वर्कशॉप केलं चॉकलेटचं. त्याच्या आधी मी केकची 2 वर्कशॉप केली होती. म्हणजे 2018 पासून वर्कशॉप सुरू केली. ऑर्डर्स मी घेतल्या नाहीत, डायरेक्ट शिकवायलाच सुरू केलं. आणि त्यात खूप छान रिस्पॉन्स मिळाला आणि सगळ्यांचा चांगला फीडबॅक मिळाला. म्हणजे माझ्याकडून शिकून गेल्यामुळे त्यांनाही फायदा झाला. ही चांगली गोष्ट वाटली. म्हणजे असं, म्हणजे जेव्हा तुम्ही घरात तयार करायचा त्यावेळी घरच्यांच्या काय रिएक्शन असायचे की बाबा आम्हाला चॉकलेट घरच्या घरी मोफत मिळत आहे? अगदी आवडीने खायचे. माझा मुलगा पण तेव्हा लहान होता आणि चॉकलेट्स म्हणजे लहान मोठ्या सगळ्यांनाच आवडतं. आणि त्यात आमच्याकडे सगळे फूडीच आहेत, त्यामुळे सगळंच वेगवेगळं जे करू ते सगळं आवडीने खातात. आणि त्याच्यामुळे आणि करण्याची एक उमेद मिळते की खातायत, त्यामुळे आपण काहीतरी वेगळं करावं असं. ते थोडंसं मेल्ट होताना दिसतंय. ते मी स्पॅच्युलाने इथे आता मी चमचा वगैरे वापरत नाही. हा सिलिकॉनचा स्पॅच्युला आहे आणि त्यामुळे वेस्ट होत नाही, व्यवस्थित आपण ते काढू शकतो. आता जे मगाशी पल्लवी ताईंनी सांगितले की मेल्ट करण्याची जी पद्धत असते ती एक विशिष्ट पद्धत असते, ती आपल्याला ते आता दाखवताय. हे बघ, हे लगेच मेल्ट झालं. बरं. म्हणजे पाणी उकळल्यानंतर आपल्याला ही खबरदारी घ्यायला हवी की त्या पाणी जे आहे त्यापेक्षा मोठं बाउल आपल्याकडे असायला हवं. ती 2 भांडी आपण रेडीच ठेवायला हवी. एक पाण्याचं आणि एक चॉकलेट कट करून ठेवलेलं. मस्त वास येतोय. आता हे आपलं चॉकलेट झालंय. व्हाईट कंपाऊंडला थोडासा वेळ लागतो, डार्क कंपाऊंड लगेच होतं. मी हे काढून खालीच ठेवते आणि त्याच्यावरती तोपर्यंत व्हाईट म्हणजे हे होऊन जाईल. हे व्हाईट कंपाऊंड ठेवलं होतं आपण, ते पण मी थोडं मिक्स करून घेते. डार्क कंपाऊंड कसं लगेच झालं होतं, तसं व्हाईट कंपाऊंडला थोडा वेळ लागतो. मग हे असं झाल्यावर आपल्याला वाटतं की आपलं होत नाहीये, तर थोडंसं घट्ट दिसतंय मला. ते कसं लगेच झालं ना, तर थोडंसं. मग व्हाईट कंपाऊंड मेल्ट करण्यासाठी काय काळजी घ्यावी लागते? थोडा जास्त वेळच द्यायचा, बाकी काही गरज नाही. पेशन्स हवे. पेशन्स खूप हवे. व्हाईट कंपाऊंडला तर जरा जास्तच. हे थोडं झालंय आपल्याला मेल्ट होताना. आता हे थोडंसं थंड झालं की मग आपण त्याची चॉकलेट्स बनवणार. तर चॉकलेट्स बनवताना आपल्याला हे असे मोल्ड लागतात. हे प्लास्टिक मध्ये येतात, हे मिळतात मार्केटमध्ये आणि थोडे म्हणजे जास्त कॉस्टली पण नाहीयेत. साधारण काय प्राइस असते? हे अगदी 20-25 रुपयापासून मिळतात. चॉकलेट कंपाऊंड जे आहे त्याची प्राइस एक वेगवेगळी असते, डिपेंड असते प्रत्येक कंपनी. 140 रुपये डार्क कंपाऊंड आहे. तसं थोडाफार फरकाने व्हाईट कंपाऊंड थोडं जास्त रेट असतो, पण व्हाईट कंपाऊंड आपल्याला जास्त लागत नाही, डार्क कंपाऊंड लागतं. सो त्याप्रमाणे म्हणजे आपण जेवढं लागेल त्याप्रमाणे हे घेऊ शकतो. हे नॉर्मल रूम टेम्परेचरला आल्यावरती आपण मोल्डचा यूज करून आपण त्याची चॉकलेट्स बनवणार. तर मोल्ड जे आहेत ते अशा पद्धतीने येतात.
त्याच्यानंतर जे येतात ते असे सिलिकॉनचे सुद्धा येतात, म्हणजे वेगवेगळ्या हा, आकारातले आपल्याला हे मोल्ड मिळू शकतात. म्हणजे आता तर अजून बऱ्याच म्हणजे सारखे नवीन नवीन येतच असतात. सो हे जे आहेत ते अगदी 20-25 रुपयापासून येतात आणि हे साधारण 80-90 रुपयांपर्यंत असे येतात. तर आपल्याला जसे पाहिजेत, जसा यूज आहे त्याप्रमाणे आपण आणून त्याचा हे करू शकतो. हे असे येतात मोल्ड. आणखीन काही आपण मोल्ड पाहतोय जे पल्लवी ताईंकडे आहेत आणि तुम्हाला हवे असतील तर वेगवेगळ्या आकारांमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत आणि त्याची प्राइस सुद्धा डिपेंड असते, अशी माहिती पल्लवी ताईंनी दिलेली आहे. आणखीन एक प्रश्न होता तो म्हणजे आपल्याला भांडी कुठली वापरायला हवी साधारण या सगळ्या गोष्टींसाठी? चॉकलेटसाठी, चॉकलेट किंवा कुठल्याही गोष्टींसाठी मी शक्यतो भांडी वेगळी काचेचे बाउल वगैरे काही वापरत नाही, कारण मी सगळी स्टीलचीच भांडी वापरते. कारण ती इतरांसाठी सगळ्यांकडे अवेलेबल असतात. सो आपल्याला हवी तशी, जशी आपल्याला लागतील तशी आपण थोडी वेगळी करून ठेवू शकतो. आमच्याकडे आवड असल्यामुळे सगळ्याच म्हणजे आता ह्या बाउल मध्ये सगळं छोट्यापासून मोठ्या बाउल पर्यंत, आणि मग आम्ही ह्याची वेगळी, क्लासेसची वेगळी, असं वगैरे सगळं आहे. सो मी स्टीलची प्रेफर करते. काचेचे बाउल वापरायचं असेल जर ह्याला मेल्टिंग साठी तर हीट प्रूफ बोरोसिलची वगैरे येतात ती वापरू शकतो. ज्याच्यामध्ये गरम चालेल असं वापरू शकता. शक्यतो मायक्रोवेव्ह मध्ये सुद्धा आपण मेल्ट करू शकतो चॉकलेट. 20 to 30 सेकंड्सला होऊ शकतं. मायक्रोवेव्ह टेम्परेचर वगैरे नाही, मायक्रोवेव्ह मध्ये होतं. OTG ला शक्यतो असतं टेम्परेचर. त्याच्यानंतर जर तुम्हाला गॅसवर करायचं असेल तर स्टीलच्या भांड्यांमध्येच शक्यतो पाणी उकळून घेऊन त्याच्यामध्ये, ह्याला डबल बॉइलिंग म्हणतात. हे डबल बॉयलर सिस्टम आहे, तर अशा पद्धतीने करू शकतो. हे चॉकलेट जे थोडं पुन्हा एकदा ढवळूया आपण. जसं आता एक डार्क चॉकलेट झालेलं आहे, मी दाखवेन आमच्या सगळ्या दर्शकांना की अशा पद्धतीनं हे मेल्ट झालेलं आहे आणि ह्यात जे आपण व्हाईट चॉकलेट पाहतोय ते थोडंसं घट्ट दिसतंय. अशाच पद्धतीने हे होणार आहे का मेल्ट? हो, जसं हे डार्क चॉकलेट झालंय तसं? हो, फक्त त्याला आपण थोडा वेळ दिला की होणार. आणि हे झालंय जवळपास. फक्त याच्यामध्ये लम्स राहतात, सो त्याची काळजी घ्यावी लागते. म्हणजे ते नीट मिक्स केल्यावर तेही जातील. म्हणजे हे बऱ्यापैकी झालंय आता. अच्छा. आणि पाणी समजा थंड झालं आणि तरी आपलं चॉकलेट मेल्ट होत नाहीये, किंवा थोड्या वेळाने हे करेपर्यंत जर आपलं डार्क चॉकलेट घट्ट झालं तर पुन्हा पाणी गरम करायचं. त्याची वाफ तयार झाली की त्याच्यावरती ते भांडं ठेवायचं. पुन्हा आपण ते म्हणजे रियूज करू शकतो. हाच पहिला प्रश्न असेल अनेकांच्या मनात, म्हणजे मेल्ट होताना काय काळजी घ्यावी, कारण तोच प्रॉब्लेम येतो की चॉकलेट नीट मेल्ट होत नाही. हे आता आपलं व्हाईट कंपाऊंड पण झालंय. म्हणजे फरक समजला असेल की डार्क कंपाऊंडला किती वेळ लागतो आणि व्हाईट कंपाऊंडला किती वेळ लागतो. बरं, तुम्ही जे पहिलं प्रशिक्षण दिलं होतं त्याच्या काय आठवणी आहेत? ते कशा पद्धतीने सुरू झालं? कारण आपण शिकतो ते वेगळी असते फेज आपली, आणि जेव्हा आपण शिकवतो त्यावेळी जास्त माहिती द्यायची असते, अनेकांचे प्रश्न असतात, मग त्याला उत्तरं द्यायची असतात. मग ती तुम्ही कशी तयारी केलेली? ऍक्च्युली तो कधी हेच आला नाही, कारण त्यांना जेवढे प्रश्न असतात त्याच्यापेक्षा जास्त माहिती माझ्याकडून आजपर्यंत प्रत्येक प्रशिक्षणाला दिली जाते. त्यामुळे बऱ्याच जणांचं असं असतं की जर मेंबर्स खूप असतील तर प्रत्येकाला वेळ एखाद्या वेळी कमी जास्त दिला जातो, पण शक्यतो असं नाही होत. म्हणजे त्यांचा एखादा मनात प्रश्न असेल तर आम्ही त्याच्यावर 4 वाक्य तरी म्हणजे एक्सप्लेन केलेली असतात. बरोबर. असं त्यामुळे तसं काही होत नाही. म्हणजे व्यवस्थित एक्सप्लेन करून शिकवलंय मी आतापर्यंत. मग ते जे पहिलं प्रशिक्षण किंवा पहिलं वर्कशॉप जे तुम्ही ठेवलेलं ते कुठे होतं आणि त्याची कशा पद्धतीने सुरुवात झाली? पहिल्या प्रशिक्षणाला म्हणजे घरच्या किचन मध्येच मी पहिलं प्रशिक्षण घेतलं होतं. त्यामुळे घरचाच सेटअप, नेहमीचं किचन, सो मला कम्फर्टेबल होतं. फक्त मेंबर्स जास्त होते त्यामुळे बसण्याची जागा आणि ते थोडं, आणि शिकवणं असल्यामुळे
थोडीशी त्यांना कितपत समजतंय हे कळत नव्हतं. पण एक वर्कशॉप झाल्यानंतर लक्षात आलं की त्यांना जास्तच समजतंय. फक्त मेंबर जास्त असले की वेळ दिला जात नाही, किंवा एखाद्याला नाही समजलं की म्हणजे मला सवय होती की त्याला डिटेल्स मध्ये सांगायचं, की त्याला सांगेपर्यंत मग बाकीच्या लोकांचा तेवढा वेळ ठेवायचा असं. त्याच्यामुळे वेळ जास्त लागायचा, पण व्यवस्थित त्यांना आतापर्यंत म्हणजे त्यांच्यापर्यंत पोहोचले जेवढं मी शिकवलंय. आणि पहिल्या वर्कशॉपला मला वाटतं लाईटच गेली होती, त्यामुळे आपल्याला गॅस लागतो त्यामुळे तेवढा प्रॉब्लेम नाही आला. पण एक ती आठवण आहे की लाईटच नव्हती पहिल्या वर्कशॉपला. हे आता मी फ्लेवर्ड जे होतं आपल्याकडे, म्हणजे हा जो स्ट्रॉबेरी फ्लेवर आहे तो ऑरेंज आहे आणि मँगो, त्यापैकी मँगो फ्लेवर जो आहे तो मी ठेवलाय. हा, तर हे मेल्ट होईपर्यंत आपण मोल्डचा यूज करून कशी चॉकलेट बनवायची ते मी दाखवते. हा आपला साधारण डेअरी मिल्कचा जो मोल्ड असतो तो आहे. हा तसाच सिंगल हे आहे, म्हणजे हाफ म्हणू शकतो त्याच्या. हे छोटे छोटे आपण चॉकलेट्स बनवू शकतो हार्ट शेप मध्ये, म्हणजे एकाच ह्याच्यामध्ये 4 फ्लेवर वगैरे पण ह्याच्यात बनवता येतील आपल्याला. तर हे छान मेल्ट झालंय आणि थंड पण झालंय व्यवस्थित. तर आता मी याच्यामध्ये पहिलं मी दाखवते प्लेन चॉकलेट. त्याला थंड करत पण ठेवायचं. हो, आणि ते होतं नॉर्मल. आता मी नॉर्मल चमच्यानेच त्यामध्ये मी घातलंय, त्याच्या काठापर्यंतच तेवढंच भरायचंय. शक्यतो बाहेर नाही लागू द्यायचं, पण लागलं तरी जेव्हा आपलं चॉकलेट सेट होतं ना तेव्हा आपण ते कट करू शकतो. हा, हे जे मी आता घातलंय हे आपलं नॉर्मल प्लेन चॉकलेट आहे. त्याला जर आपल्याला आता एक आपल्याला फ्लेवर्ड द्यायचं आहे समजा, तर ही राईस क्रिस्पी आहे, म्हणजे क्रंची चॉकलेट होईल आपलं. तर याला मी काय करते, थोडस खाली घालते आतमध्ये पहिल्यांदा, त्याच्यानंतर मी त्याच्यावरून हे चॉकलेट घालते. आणि आपल्याला वरूनही दिसायला हवं असं वाटत असेल तर मी आतमध्ये पण घालते आणि वरती पण दिसेल. त्याच्यानंतर पुन्हा असॉर्टेड चॉकलेट्स मध्ये जेवढी सगळी चॉकलेट्स येतात ती आपण त्यातली 90% चॉकलेट्स तरी आपण घरी बनवू शकतो असं. आणि क्लासेसचा यूज ऍक्च्युली त्यासाठीच आहे की मेन थिंग म्हणजे मेल्टिंग, जे मी आता दाखवलंय, आणि त्याला फ्लेवर कसे द्यायचे. हे ह्याच्यामध्ये मी बदाम टाकलंय. हा आपला बदाम फ्लेवर झाला. ओके, यामध्ये आपण मिक्स पण घालू शकतो काजू बदाम. आपण एक अख्खा बदामही ठेवू शकतो. मी क्रश टाकलाय, म्हणजे खायला आपल्या पद्धतीनुसार आपण हवं तसं करू शकतो. त्याच्यानंतर हे जे आपलं व्हाईट चॉकलेट जे आहे, आता मी थोडासा त्याला मार्बल इफेक्ट टाइप देते. म्हणजे काय असतं, म्हणजे डार्क आणि व्हाईट चॉकलेटचं आपल्याला थोडंसं कॉम्बिनेशन दिसेल आणि फ्लेवर पण लागेल. मग त्यासाठी काय काळजी घ्यावी लागते, म्हणजे ते आतमध्ये टाकताना किंवा हे करेक्ट एकतर आतमध्ये व्यवस्थित टाकलं पाहिजे. आणि टाकून झाल्यानंतर, आता मी अजून झाले नाहीये तरी सांगते, हे झाल्यानंतर हे टॅप करायचे, म्हणजे कुठेही एअर राहत नाही आणि ते व्यवस्थित चॉकलेट सेट होईल. हा, तर आता मला जर मार्बल इफेक्ट द्यायचा आहे तर मी ह्याला साधारण म्हणजे रॅन्डमली कसं पण टाकायचं. चॉकलेट करताना भरपूर नॅपकिन जवळ ठेवायला लागतात. ही एक महत्वाची टिप्स की तुमच्याकडे नॅपकिन्स खूप सारे हवे. हो, आणि टिश्यू पेपर, आणि एक साईडलाच आपली जागा करायची, कारण किचन मध्ये भरपूर घाण होऊ शकते. बरोबर. मग तुमच्या तर घरात कोण कोण असतात आणि घरच्यांची या सगळ्यात साथ कशी आहे? मी जेव्हा सुरुवात केली तेव्हा माझं बाळ अगदीच मला वाटतं 2 वर्षाचं वगैरे होतं. घरात सासूबाई नसल्यामुळे आम्ही 3घच जण, नवरा, मी आणि सासरे आणि माझा मुलगा, आम्ही 4 जण. तर त्यावेळी कसं व्हायचं, 1 मिनिट, आता याला मी
याला फ्लेवर दिला होता. याला क्रंची हे क्रंच चॉकलेट आहे, हे आल्मंड आहे. त्याबरोबर याच्यामध्ये मी मिक्स टाकते फ्लेवर. इथे माझ्याकडे अक्रोड, तर त्यावर त्यांनी अक्रोड टाकलेले आहेत, मगाशी आणि बदाम थोडा होतं. पिस्ता. आणि ते थोडस मिक्स करून घ्यायचं. आणि आता हे झालेत ना, तर मी हे टॅप करते. त्यामुळे एअर राहणार नाही. आणि हे जे आहे ते आपण नंतरही हे करू शकतो. शक्य असेल, जागा असेल तर आपण त्यामध्ये घालू शकतो. पण हे आता ओव्हर झालंय. तर आता हे पहिल्यांदा आपण फ्रीज मध्ये एक 10 मिनिटासाठी सेट करायला ठेवायचं. जेवढं चॉकलेट लहान असेल तेवढा वेळ त्याला कमी लागतो. म्हणजे एक 5-10 मिनिटात वगैरे ते सेट होतं. जर आपण मोठा बार वगैरे केला तर त्याला थोडासा वेळ लागतो. एक 10 मिनिटासाठी मी फ्रीज मध्ये ठेवते. तर आता 5 ते 10 मिनिटांसाठी हे आपण फ्रीजमध्ये ठेवत आहोत आणि अगदी काही वेळातच ते घट्ट झालेलं असेल आणि आपल्याला ते खायला मिळणार आहे. पण आपण बघितलं ज्या पद्धतीनं मेल्ट करण्याची पद्धत आत्तापर्यंत आपण जाणून घेतली. सुरुवात होती ती चॉप्स करण्यापासून, की चॉप्स कसे करायचे, हे बार असतात ते. त्यानंतर मग पाणी उकळत ठेवायचं, त्यावर ते मेल्ट करत ठेवायचं. डार्क चॉकलेट आणि त्याचबरोबर व्हाईट चॉकलेट हे मेल्ट करण्यासाठी किती वेळ लागतो हा सुद्धा आपण पाहिला. आणि त्याचबरोबर ते आतमध्ये कसं इन्सर्ट केलं जातं आणि कुठले त्याच्यासाठी हे मोल्ड असतात ते सुद्धा आपण पाहिले. आणि बाकीची माहिती आता आपण पल्लवी ताईंकडून जाणून घेणार आहोत. आता हा कुठला फ्लेवर आहे? हा जो आहे तो मँगो फ्लेवर आहे. तर आपण एक मँगो फ्लेवर मध्ये बिस्किट चॉकलेट बनवणार आहोत आणि डार्क चॉकलेट मध्ये पण बनवणार आहोत. हा बिस्किट चॉकलेटचा मोल्ड आहे असा. तर याच्यामध्ये हे मारी बिस्किट जे आपलं नॉर्मल सगळ्यांकडे अवेलेबल असतं ते आपण मध्ये घालून त्याचं बनवणार आहोत. म्हणजे नुसतं आता काहीच नाही आपल्याकडे आणि जर चॉकलेट बनवायचं तर हा फ्लेवर बनवू शकतो. घरात बिस्किट तर असतात. पण कुठलीही बिस्किट आपल्याला आपल्या आवडीनुसार घेऊ शकतो का? शक्यतो हेच जातं. कारण हा मोल्ड सुद्धा त्या साईजचे मिळत नाहीत. त्याच्यामुळे ह्याचे मोल्ड तर आहेत अवेलेबल. तर आता मी पहिल्यांदा डार्कचं बनवते. याला सुद्धा म्हणजे पहिल्यांदा चॉकलेट घालून घ्यायचं, बरोबर? कारण हे जे आहे ना हे असं पोर, म्हणजे आपण त्या सिलिकॉनला बघू शकत नाही पण इथून बघू शकतो. हे पोर झालंय पूर्ण. आता याच्यामध्ये हे उलट हे मी असं टाकलंय. मग याच्यावरती जे येऊन आपल्याला गरजेचं आहे तेवढंच आपल्याला त्याच्यावरती चॉकलेट टाकायचंय. मग बिस्किटापासून जे चॉकलेट तयार करतो त्यासाठी आणखीन काय काळजी घ्यावी आणि कशा पद्धतीनं ते बनवावं? बिस्किटांपासून बनवताना काही हे नाही. फ्लेवर्ड आपल्याला जर बनवायचे असतील चॉकलेटचे वेगवेगळे तर त्याची तयारी मात्र आधी व्यवस्थित नीट सगळी करून घ्यावी लागते. म्हणजे नट्स वगैरे असतील तर ते थोडेसे ड्राय रोस्ट करून घ्यायचे. म्हणजे चॉकलेट मध्ये लागताना ते थोडे टोस्टी लागतात असं. म्हणजे आहेत तसे कट करून वगैरे नाही घ्यायचे. हे आपलं डार्क चॉकलेट मध्ये. व्हाईट चॉकलेटची फुल मोठी चॉकलेट्स आपण जास्त खाऊ शकत नाही. सो व्हाईट चॉकलेट हे काय म्हणू आपण डार्क चॉकलेट बरोबर एखादा फ्लेवर वगैरे बनवताना यूज करू शकतो. फुल व्हाईट चॉकलेटची चॉकलेट्स खूप जास्त गोड लागतात, तेवढी आवडत नाहीत. त्यामुळे पण एक व्हाईट चॉकलेटचं मी चॉकलेट दाखवते जे फुल व्हाईट चॉकलेटच आहे आणि ते ज्यांना चॉकलेट गोड म्हणून आवडत नाही त्यांनाही ते आवडेल. एक ह्याचं अजून एक बनवूया आपण. म्हणजे व्हाईट हे जास्त गोड असतं का? हा, जास्त गोड असतं व्हाईट. बरोबर. मग त्यामुळे इथे जे आपण एक चिली फ्लेक्सचं चॉकलेट केलंय ते मुद्दामच केलंय.
म्हणजे ते एक वेगळं म्हणता येईल. बरोबर. आमच्या क्लासेसमध्ये ते बरंच म्हणजे सगळ्यांना आवडतं. आता हे सुद्धा टॅप करून घ्यायचे, म्हणजे म्हणजे जसं आपण सुरुवातीला केलेलं होतं जेव्हा आपण त्या मोल्ड मध्ये टाकल्यानंतर म्हणजे एअर कुठेही राहत नाही, म्हणजे छान एअर सगळीकडे काढून स्प्रेड. टाकण्यासाठी येस, हे टिप्स आहेत. हो, की ते आपण भरून झाल्यानंतर नीट. आता हे सुद्धा मी फ्रीज मध्ये ठेवणार आहे. तर अशा पद्धतीनं आता बिस्किट चॉकलेट सुद्धा आपण पाहिलं की कशा पद्धतीनं केलं जातं. आणि पल्लवी ताईंनी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही बिस्किट चॉकलेटसाठी बिस्किटांचा वापर करत असाल तर ते शक्यतो मारीक बिस्किटाला तुम्ही प्राधान्य द्या, कारण जास्तीत जास्त त्याच प्रकारच्या आकारामध्ये तुम्हाला मार्केटमध्ये हे मोल्ड आपल्याला मिळून जातील. आता मगाशी आपण काही डार्क चॉकलेटसुद्धा ठेवली होती वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये, तर त्यांना सुद्धा अगदी काही वेळ आहे आणि त्यानंतर मग आपल्याला पुढचं सुद्धा चॉकलेट बघायचं आहे की ते कसं असेल. आपण कुठला फ्लेवर घेणार आहोत आता? आता आपण मँगो फ्लेवर घेणार आहोत. थोडासा मेल्ट व्हायचंय आपला, त्यामुळे तोपर्यंत मी व्हाईट चॉकलेटचं चिली फ्लेक्स चॉकलेट दाखवते. ह्याला आपण ना थोडं चिली फ्लेक्स म्हणजे नेमकं काय केलं जाणार आहे त्या चॉकलेट? व्हाईट चॉकलेट एकदम जास्त गोड असतं ना, त्यामुळे थोडासा त्याला स्पायसी एक फ्लेवर देणार आहोत आपण, आणि ते खूपच टेस्टी लागतं. म्हणजे आपण आपल्या म्हणजे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असं आहे ते. आणि बाकीची सगळी चॉकलेट्स थोड्याफार फरकाने मार्केटमध्ये मिळतात, हे मिळत नाही. या चॉकलेट्स प्रमाणे आपण जी असॉर्टेड चॉकलेट्स मिळतात, बाउंटी चॉकलेट्स, त्याच्यानंतर लिक्विड चॉकलेट्स, ही सगळी सुद्धा याप्रमाणे बनवू शकतो. फक्त हे एका ह्याच्यात नाही दाखवता येत. बरोबर. सो तुम्ही युट्यूबला वगैरे बघू शकता व्हिडिओज, अदरवाईज हे तुम्हाला वर्कशॉप मध्येच म्हणजे शिकायला मिळेल. तरी आपण जास्तीत जास्त प्रयत्न करूया आमच्या दर्शकांना दाखवण्याचा की वेगवेगळे फ्लेवरचा कशा पद्धतीनं आपण चॉकलेट्स बनवू शकतो. मी थोडंसं पाणी ना अजून उकळून घेते. तोपर्यंत आपण हे चिली फ्लेक्स आहे, आणि हे मार्केटमध्ये सहज हो चिली फ्लेक्स कुठल्याही बेकरीमध्ये मिळतं. हा अजून एक सिलिकॉनचा मोल्ड आहे. त्याला मी याच्यामध्ये बॉटमला आपण चिली फ्लेक्स टाकणार आहोत. तरी किती टाकावे लागतील? अगदी स्प्रेड होईल एवढेच, म्हणजे त्याचा अजून आपल्याला थर नाही करायचं. बॉटमलाच पूर्ण ते स्प्रेड झालंय, बस एवढंच. म्हणजे ते साधारण अशा पद्धतीनं आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण आणि तेवढंच तिखट आपण खाऊ शकतो. म्हणजे आता आपण इथे जो बघतोय वर त्या पद्धतीने आपल्याला पुढे मेल्ट केल्यानंतर ते दिसणार. एवढ्याच पद्धतीने आपल्याला ते आतमध्ये इन्सर्ट करायचे. हे थोडं घट्ट झालंय का? हो, पण तेवढं ठीक आहे. त्याच्यापेक्षा जास्त घट्ट झालं तर आपल्याला ते पुन्हा मेल्ट करावं लागेल. याच्यामध्ये मी व्हाईट चॉकलेट घालते. थोडं ते चमच्यापासून निघताना थोडं त्रासदायक ठरतं. त्याला अजून एक पर्याय आहे आपल्याकडे. ह्या ज्या पायपिंग बॅग्स येतात त्यामध्ये घालायचं सरळ चॉकलेट. तुम्ही घालताना ग्लासही घेऊ शकता. हे कॉर्नर फोल्ड केले त्यामुळे मला ते. याचा वापर नेमका कसा करावा या बॅग्सचा? ह्या यूज अँड थ्रो बॅग आहेत, त्यामुळे अशाच घ्यायच्या आहेत. कारण एवढं स्टिकी यूज करून आपण पुन्हा तर यूज करू शकत नाही, हे टाकू शकतो. सो प्लास्टिक बॅगचाच यूज करायचा आहे. हे आपण याच्यामध्ये घातलंय. याला मी थोडा कट देते.
आपलं पाणी पुन्हा उकळलंय. मी हे मेल्ट करायला ठेवते. तर याला या पद्धतीने हे खूप सोपं पडतं. हवं तसं आपण हे करू शकतो. याला थोडासा मोठा होल पण देऊ शकतो. माझ्या बॅगचा वापर करून थोडं सहजरित्या ते Yes. आतमध्ये आपण टाकू शकतो. भरू शकतो. कारण काही शेप्स जे असतात ते छोटे असतात. बरोबर. चॉकलेटचं टेम्परेचर जे आहे ते आपला हात लागला की लगेच सेट होतं. बरोबर. कारण आपलं टेम्परेचर अगदी 32 to 38 मध्ये असतं. त्यामुळे लगेच ते मेल्ट व्हायला लागतं. चॉकलेट जेव्हा फ्रीज मध्ये असतात, थंड असतात, तेव्हा ती सेट असतात आणि आपल्या हातात आली की लगेच मेल्ट होतात. याचं कारण ते आहे की चॉकलेटला हीट जरा पण चालत नाही, मग ते लगेच मेल्ट व्हायला लागतं. सो शक्यतो झिपलॉक बॅग मध्ये, फ्रीज मध्ये वगैरे ठेवावीत. तर कुठलीही चॉकलेट असं नाही की आपण करतो तीच मेल्ट होतात, मार्केटची होत नाहीत. तर मार्केटची सुद्धा आपल्या हातात आली की मेल्ट ही होणार. अगदी डेअरी मिल्कच उदाहरण घेऊया आपण. थोडा वेळ जरी हातात पकडलं तरी ते विरघळायला सुरुवात होते. आता ह्या बॅगला अजून हात लागल्यामुळे ते थोडस घट्ट झालंय बघायला मिळतं. आणि आता क्लायमेट पावसाचं आहे, बरोबर, त्यामुळे ते पटकन थंड असल्यामुळे पटकन सेट. आता हेही मी फ्रीज मध्ये ठेवलं. आता आपलं फ्लेवर्ड चॉकलेट. व्हाईट चॉकलेटला जसा उशीर लागतो तसं ह्याला पण उशीर लागतो का मेल्ट व्हायला? कारण ह्याचा बेस व्हाईट चॉकलेटच असतो. याच्यामध्ये ऑइल बेस इसेन्स आणि कलर यूज करून याला फ्लेवर दिले जातात. त्यामुळे जसा व्हाईट चॉकलेटला वेळ लागतो तसाच यालाही वेळ लागतो. तर आपण जी रेडी आहेत चॉकलेट, त्याचं मी रॅपिंग सुद्धा कसं करतात तेही दाखवते तोपर्यंत. हे तुम्ही फ्रीज मध्ये ठेवून येता का? हे मी फ्रीज मध्ये ठेवून येते. हे त्याचं रेडीच आहे इथे चॉकलेट. मगाशी आपण पाहिलं होतं की व्हाईट चॉकलेट मेल्ट व्हायला उशीर लागला होता एज कम्पेअर टू हे डार्क चॉकलेट पेक्षा. तर त्याच पद्धतीनं हा जो फ्लेवर्ड चॉकलेट आहे त्याचा मला असं वाटतं की हा मँगो फ्लेवर त्यांनी यूज केला, त्याला सुद्धा मेल्ट व्हायला बराच वेळ लागतोय. कारण मगाचपासून आपण बरीच चॉकलेट केली आणि तरी हा मेल्ट झालेला नाहीये. त्याने पुन्हा एकदा मेल्ट न झाल्यामुळे पाणी उकळलं आणि पहिली जी प्रोसिजर होती ती कंटिन्यू केलेली आपल्याला पाहायला मिळते. आता हे चॉकलेट रॅप कसे करावेत याची सुद्धा आपण माहिती जाणून घेणार आहोत. इथे आपल्याला वेगवेगळी ही चॉकलेट त्याचे फ्लेवर पाहायला मिळतात. त्यातले काही आपण तयार सुद्धा केलेले आहेत. मी इथे ठेवते. पहिल्यांदा सांगा की या चॉकलेटची नाव काय आणि ती कशा पद्धतीने तुम्ही तयार केली? आता जे आपण लास्ट चॉकलेट तयार केलं, चिली फ्लेक्स, थोडस स्पायसी, ते चॉकलेट म्हणजे हे. आणि ते मी हार्ट शेप मध्ये केलं. त्याचा शेप फक्त वेगळा होता. त्याच्यानंतर ही थोडीशी मार्बल चॉकलेट आहे. ही ह्याच्यामध्ये थोडं स्टफिंग आहे. हे एक बाउंटी चॉकलेट आहे. हे असॉर्टेड चॉकलेट्स मध्ये मिळतं. त्याच्यानंतर हा जो आहे तो मी बार बनवलाय. याला पण थोडा मार्बल इफेक्ट दिलाय. ह्याचा मोल्ड असाच होता, मग त्याला थोडस व्हाईट चॉकलेट विथ डार्क चॉकलेट प्लस यामध्ये तुम्ही काय काय यूज हे फ्रूट, हे सगळे नट्स आहेत, काजू, बदाम, पिस्ता, हे सगळं मी घातलंय याच्यामध्ये. हे जे आहे, आता लोक हेल्थ विषयी एवढी कॉन्शियस आहेत, म्हणजे अगदीच चॉकलेट आणि डाएटचा काही संबंध नाहीये, तरी सुद्धा थोडं समाधानासाठी की ते लोकही खाऊ शकतात. तर याच्यामध्ये सगळे सीड्स आणि बेरीज
जे सध्या डाएट मिक्स मध्ये वापरले जातात तर त्या सगळ्या वापरल्यात. म्हणजे सनफ्लॉवर सीड्स, त्याच्यानंतर क्रॅनबेरीज, असे सगळे सीड्स अँड नट्स मी याच्यामध्ये वापरलेत आणि व्हाईट प्लस डार्क चॉकलेटचे बार बनवले. हे पुन्हा हेल्दी चॉकलेट्स म्हणता येईल. ह्याच्यामध्ये डेट्स अँड आल्मंड प्लस चॉकलेट, म्हणजे चॉकलेट याच्यामध्ये जास्त नाहीये. एक डेट आणि आल्मंड आपल्याला म्हणजे याच्यातून मिळणार. नुसता डेट आल्मंड मुलांना दिला तर ते खात नाही, सो हे चॉकलेट मधून ते चॉकलेट म्हणून खाऊ शकतात. त्याच्यानंतर हे रोशर फरेरो आहे जे मार्केटला एवढं कॉस्टली मिळतं आणि सगळे गिफ्ट साठी किंवा मुलांना नक्कीच आवडतं सगळ्यांना म्हणून हे घेतात. तर तेही आपण घरात बनवू शकतो. तर हे रोशर फरेरो आहेत. अजून असे बरेच फ्लेवर बनवता येतात. हे आम्ही क्लासेसमध्ये जवळजवळ 30 फ्लेवर्स शिकवतो, 30 पेक्षाही जास्त. जसे करत जाऊ तसे त्याप्रमाणे व्हेरिएशन प्रमाणे आपण फ्लेवर्स असे बनवू शकतो. मी आता आज एवढी चॉकलेट्स करून ठेवली. बरं, मगाशी आपण थोडा घरच्यांविषयी बोलत होतो. ते काम करत असताना तो प्रश्न तसाच राहिला. तर घरच्यांची या सगळ्यात साथ कशी असते आणि कशा पद्धतीनं तुम्हाला त्यांचा सपोर्ट मिळतो? घरच्यांचं म्हणजे अगदीच त्यांच्या सपोर्ट शिवाय काही शक्य नाही. कारण क्लासेस आणि कुठलीही गोष्ट घराबाहेर पडून जर करायची झाली तर आपल्याला तिथे जास्तीत जास्त वेळ द्यावा लागतो. मग तेव्हा काहीतरी आपण थोडं म्हणजे बऱ्यापैकी गोष्टी करून मग काही जर राहिलं तर थोडं ऍडजस्ट करा म्हणून सांगून निघू शकतो. बरोबर. तर तसं म्हणजे बऱ्यापैकी मटेरियल आणण्यापासून त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा मी क्लासेसला वेळ द्यायचे तेव्हा तेव्हा काही गोष्टी त्यांनाच घ्याव्या लागायच्या. हे असं बरंच त्यांनी सपोर्ट केलं. कारण हे मटेरियल सुद्धा त्यावेळी तसं सावंतवाडीत मिळायचं नाही. मग मी गोव्यातून वगैरे आणायचं. अजूनही आम्ही गोव्यातून वगैरेच आणतो. सो मटेरियल आणणं, पुन्हा त्याचं सेटअप, सगळी तयारी करणं, त्याला वेळ देणं, यामध्ये अगदी घरच्यांची सगळ्यांची छान साथ मिळाली. पण आता तुमचं स्वतःचं साडीचं पण दुकान आहे, मग ते या सगळ्याला वेळ कसा देताय? म्हणजे घरची जबाबदारी, छोटा मुलगा आहे त्याच्याकडे लक्ष देणं, घरातला रोजचा स्वयंपाक असेल आणि या सगळ्या गोष्टी, तुमची आवड म्हणून तुम्ही हे सगळं करताय. हो, आवड म्हणून करत गेले आणि ते नंतर एवढं वाढलं की साड्यांचाही बिझनेस म्हणजे मी तेव्हा स्टार्ट केला होता. सो हे क्लासेस वगैरे मग मी संडेला करायचे आणि मंडे टू सॅटरडे पूर्ण तेही हाफ डे. कारण मुलगा लहान असल्यामुळे, घरात कोणी नसल्यामुळे शॉप माझं 4 ते 8 आणि बाकीचा घरात जेवण वगैरे सगळं घरात असा वेळ देऊन, तेव्हा मुलाला थोडंसं आईकडे ठेवून आणि असं आईचं सहकार्य खूप मिळालं, घरच्यांचं सहकार्य मिळालं आणि मला सगळं मॅनेज करून म्हणजे करायची आवड असल्यामुळे मी सगळं तसं करून करत गेले. सो बरं, तुमचं माहेर कुठे? आपला तो प्रश्न राहूनच गेला. माझं माहेर सावंतवाडीतच. हा. माझं बीकॉम पर्यंतचं शिक्षण झाल्यानंतर माझं लग्न झालं. एमकॉम मी लग्नानंतर केलं. त्याच्यानंतर अकाउंटिंग शॉप, आमचं आयुर्वेदाचं औषधांचं दुकान आहे. बरोबर. त्याच्यानंतर मी तिथेही लक्ष घालायचे. त्याचं अकाउंटिंग मी 1 वर्ष बघितलं. त्याच्यानंतर मी हे शिकले आणि साड्यांचंही साईड बाय साईड सुरू केलं होतं. त्याच्यानंतर मग वर्कशॉप माझी सुरू झाली आणि घरची जबाबदारी, असं दोन्ही करत एक 5 वर्ष 2022 पर्यंत केलं. त्यात लॉकडाऊन मध्ये जास्त वेळ मिळाला, तेव्हा 2 वर्ष अगदी सलग केलं. मागच्या वर्षानंतर 2022 पासून आतापर्यंत 1 वर्षाचा थोडा गॅप झालाय. आता 15 जुलैला आणि 16 जुलैला माझी वर्कशॉप आहेत पुन्हा. हे आपण माझ्या वर्कशॉपच्या सेटअप मध्येच आपण उभे होतो. बरोबर. इथेच माझं वर्कशॉप असतं
15 तारीखला बेसिक टू ऍडव्हान्स केकचं वर्कशॉप आहे. माझी 42 वर्कशॉप झाली आहेत ती. म्हणजे आतापर्यंत 42 झाली आहे. 500हून जास्त जण माझ्याकडे केक शिकलेत. अच्छा. बरेच सावंतवाडीच्या बाहेरून, इव्हन कोल्हापूर मधून वगैरे माझ्याकडे शिकून गेलेत. अच्छा वा. आणि 500हून जास्त लोक शिकलेत आणि बऱ्यापैकी जण करतात. मग त्यांच्या कमेंट काय असतात, म्हणजे तुम्हाला काय कॉम्प्लिमेंट मिळते त्या सगळ्याकडून? नाही, अगदी छान. बऱ्याच जणांची कमेंट होती की तुमच्यामुळे आम्ही शिकलो, म्हणजे एक कॉन्फिडन्स आला. तुमच्याकडे शिकूनच जास्त म्हणजे कॉन्फिडन्सने करू शकतो, बाहेर तसं नाही समजत असं बऱ्यापैकी. बऱ्याच जणांनी ऑर्डर्स पण घेतात, चॉकलेट आणि केकच्या पण ऑर्डर्स घेतात. काही जणांनी क्लासेस पण घेतले त्याच्यानंतर. सो आपल्यामुळे कोणाला तरी फायदा झाला ह्याचा खूप आनंद आहे. कारण आम्ही बिझनेस चॅनल सुरू केलं नव्हतं खरं तर, स्वतःसाठी सुरू केलेलं. आणि स्वतःला आलं तर मग दुसऱ्याला पण ते सांगावं, द्यावं, आणि त्यातून बिझनेस झाला. आणि ते वाढल्यामुळे मग ते रजिस्टर पण केलं. माझं साड्यांचं पण दिविशा याच नावाने आहे, दिविशा सारी. विशेष हे नाव काय आहे, या नावाचं काय खास वैशिष्ट्य आहे? दिविशाचा अर्थ दुर्गा. सो दुर्गा म्हणजे स्त्री ही दुर्गेचंच रूप आहे. त्यामुळे मग त्यांच्यासाठी म्हणून मी कुठेतरी ते दिविशा या नावानेच पुढे चालू ठेवलं. पहिल्यांदा हे नाव साडीच्या ह्याला दिलं होतं, त्याच्यानंतर मग त्याला माझ्या या ह्याला फॉर्मला पण मी हेच नाव कंटिन्यू केलं असं. आणि आता बऱ्याच लोकांना माझं माहितीये, त्यांना माहितीये, पण बऱ्याच जणांना असं वाटतं की माझंच नाव दिविशा आहे. तोच प्रश्न पडतो, कारण अगदी आत्ताच आपल्या नावाप्रमाणेच वाटतंय. हे आता आपलं मेल्ट झालंय, याला वेळ लागतो, बराच वेळ लागला. बराच वेळ लागला याला. व्हाईट चॉकलेट पण लवकर झालं. हो, आणि याला ढवळत राहायचं नाही. आपल्याकडे थोडा वेळ कमी असल्यामुळे आपण तरी जरा ढवळलं, म्हणजे थोडा वेळ देऊन त्याला जरा ढवळायचं. त्यामुळे आता मी ह्याचा एक छोटासा बार बनवते. ह्याचा मँगो फ्लेवर लागेल. थोडस हे थंड व्हायला द्यायचं. आपण आता असंच करतोय. थोडस रूम टेम्परेचरला आल्यावरती इन्सर्ट करू. येस, म्हणजे मँगो फ्लेवरचा आपला छोटा बार होईल. छान मेल्ट झालंय. आणि त्याच्यानंतर ही टॅपिंग. टॅपिंग करणं अजिबात विसरायचं नाहीये. ही एक महत्वाची टिप्स तुमच्यासाठी आहे, दर्शकांसाठी आहे आपल्या. आणि हे लगेच एक 10 मिनिटासाठी फ्रीज मध्ये. ही एअर आहे ना, ही टॅपिंग केल्यावरती हे होते, ओपन निघून जाते. मध्ये खड्डे आपल्याला दिसत होते, ते टॅपिंग केल्यानंतर गायब झाले. हे मी ठेवेन फ्रीज मध्ये. तोपर्यंत ही आपली जी काही चॉकलेट झाली आहे ती रॅप कशी करायची. म्हणजे समजा तुम्हाला याच्यामध्ये बिझनेस करायचा आहे तर तुम्ही अशीच नाही देऊ शकत, तर त्याला थोडस रॅपिंग. त्याच्यानंतर तुम्ही ती कशातून देणार, आता वेगवेगळे बॉक्सेस पण अवेलेबल आहेत, तर त्या पद्धतीने करून तुम्ही ते सेल आउट करू शकता असं. तर मी रॅपिंग दाखवते. हे असे 1, 2, 3 पद्धती आहेत रॅपिंगच्या. हे असे पेपर्स मिळतात आपल्याला. चॉकलेट रॅपिंगचे पेपर सांगितले की मिळतात. हे थोडेसे असे कलरफुल पेपर आहेत. आणि चॉकलेट्स जी आहेत ती जेव्हा हे आपण काढणार आहोत, म्हणजे मोल्ड आउट करणार आहोत, त्यावेळी त्याच्यासाठी मी बटर पेपर वापरलाय. म्हणजे ती आपण जी ठेवली आहे ती मी दाखवतेच हे करून. हे आता आपलं चॉकलेट आहे, हे मी उलट ठेवणार आहे. आणि हा जो पेपर आहे त्याला कशाही पद्धतीने, म्हणजे वरून फक्त प्लेन आला पाहिजे, आणि मग आपण कसं हे करू शकतो, म्हणजे शेप नुसार आपण ते रॅप करायचं. असा एक वेगळा पेपर येतो.
मग या पेपरला काही नाव असतात की काय काय म्हणून मागायचं मार्केटमध्ये गेल्या? रॅपिंग पेपर म्हटले ना चॉकलेटचे, म्हणजे जिथे मटेरियल मिळतं त्या हा, शॉपमध्ये त्या रॅपिंग shop. पेपर मध्ये तुम्हाला व्हरायटी दाखवतात, तुम्हाला असे हवे का थोडेसे वेगळे, त्याप्रमाणे आपण घेऊ शकतो. हे असे म्हणजे दिसतानाही थोडं आकर्षक दिसतं. आणि जर आपल्याला कोणाला तरी गिफ्ट द्यायचे आहे तर त्यालाही हे थोडेसे असेच चालतात. जर आपल्याला बार हे करायचे तर याच्यासाठीही हा असा मोठा पेपर मिळतो. आपण आहे माझ्याकडे, दाखवते मी तुला. हे अशामध्ये हे करू शकतो. हा उलट ठेवायचा मात्र, आणि त्याच्यानंतर तोही चिकटूनच बसला. म्हणजे समोरून जो आहे तो पूर्णपणे हो. प्लेन ठेवायचा, आतून तुम्ही कशा पद्धतीने त्याला रॅप करू शकतो. हम्म. म्हणजे हे आपण आणि आपली असंही रॅपिंगची सुद्धा पद्धत बघितली, जे त्याच्यानंतर- वेगवेगळ्या शेप मध्ये होते ते अशा पद्धतीने रॅप झाले. आणि एक पद्धत आहे, हा असा एक पेपर मिळतो आणि त्याला ह्या अशा स्ट्रिप्स मिळतात. हे मात्र सरळ ठेवायचंय आणि कसं पण घ्यायचं. ओके, म्हणजे चॉकलेटच्या हा. शेप मध्ये आपण त्याला Yes. तयार करणार आहोत. हे दिसायलाही थोडं असं छान दिसतं. अशा 3 पद्धतीने, असे 3 प्रकारचे पेपर मिळतात. त्या आणि जर पद्धतीने- राऊंड असेल म्हणजे हा हा फ्लेवर तो आता हा रोशर फरेरो आहे. असेच हम्म. गोल्डन पेपर याच्यामध्ये आपण हे करू शकतो. म्हणजे म्हणजे हा थोडासा लहान होईल त्याला, बट याच्यामध्ये आपण हा रॅप करू शकतो. हम्म. अशातलाच मोठ्या पेपर मध्ये तो अगदीच, म्हणजे जसं आपण हे चॉकलेट आता केलं अगदी सेम पद्धतीने हा करायचा आहे. फक्त बाजारात जे रोशर फरेरो मिळतो त्याच्यावरती सेम असतं रॅपिंग, वरती फक्त लिहिलेलं असतं रोशर फरेरो. सो हे एक आपल्याला खूप बेनिफिशियल आहे घरात चॉकलेट्स बनवताना, की हे चॉकलेट आपण घरच्या घरी बनवू शकतो. आता हे थोडं हे अशा पद्धतीने, म्हणजे थोडीशी आपण आपली कल्पकता वापरायची, थोड्याशा वेगवेगळ्या आयडिया वापरायच्या आणि त्या पद्धतीनं Yes. काम करायचं. आणि घरात केलेले जे चॉकलेट्स आहेत ते भरपूर व्हेरिएशनने करता येतात, बरोबर. जास्तीत जास्त खायला मिळतात. त्याच्यानंतर हे असे कप्स येतात, याच्यामध्ये हे जे डेट अँड आल्मंड हे टफ, हे असे आपण ठेवू शकतो थोडेसे. अशा पद्धतीने ते दिसतं. त्याच्यानंतर ह्या अशा बॅग्स लहान मोठ्या येतात, त्यामध्ये जर आपल्याला गिफ्ट द्यायचे चॉकलेट्स किंवा सेल आउट करायचे तर या पद्धतीने आपण ती एकत्रितपणे Yes. करू शकतो. हे असं देऊ शकतो. सुंदर पैकी हे चॉकलेट्स तयार झालेले आहेत. रॅपिंग पण सुंदर झालेलं आहे आणि आपण बघतोय की वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये त्यांनी केलेले आहे, त्याची वेगवेगळी प्राइस. एक महत्वाचा प्रश्न, हे जर आता आपल्याला सेल करायचं असेल तर काय प्राइसने आपण त्याला विकतो, म्हणजे त्याची प्राइस साधारण काय असायला हवी आणि आता मार्केटमध्ये ते कितीनं विकले जात आहेत? चॉकलेटचं काय, चॉकलेटचे रेट्स खूप वाढलेत. म्हणजे लास्ट 2 इयर्स मध्ये जर बघायला गेलो तर तेव्हा चॉकलेट कंपाऊंडचा रेट हा खूप कमी होता, तो आता फार वाढलाय. तर मार्केटला जे असोर्टेड चॉकलेट्स येतात त्यांचे रेट बघून आपल्याला काय कॉस्टिंग ह्या तयार करताना जाते त्याच्यातला फरक करून मग त्याच्यावरती 30-40% एक्स्ट्रा, कारण आपली मेहनत आहे. बरोबर. आणि मार्केटची चॉकलेट लॉट मध्ये बनतात, आपण थोडी थोडी बनवतो. सो जे आपल्याला कॉस्टिंग होतं त्यामध्ये तुमचे काय ते 50%, 30-40% ऍड करून तुम्ही बनवू शकता. पण मार्केट प्राइसचा सुद्धा विचार, म्हणजे मार्केट प्राइसची पण हे घेतली पाहिजे, अपडेट घेतलं पाहिजे की मार्केटमध्ये याची काय प्राइस आहे. आणि कसं आहे, मार्केट प्राइस आहे म्हणून आपली थोडी 10 रुपये जास्त होत असेल तर बरेच लोकांचं असं असतं की आपल्याला परवडणार नाही. तर असं नाहीये. बिझनेस करताना सुद्धा जर आता मोस्टली होममेड काही असू दे, होममेड चॉकलेट्स किंवा होममेड केक्स किंवा होममेड कुठल्या इतर गोष्टी खाण्याच्या, याच्याकडे लोकांचा कल जास्त वाढलेला आहे. त्यामुळे तुम्ही 10 रुपये म्हणजे तुम्हाला परवडत नाहीये म्हणून
तुमच्या कॉस्ट मध्ये बसणाऱ्याच कॉस्ट तुम्ही लावून तुम्ही विकलं तर हम्म. तुमचं विकलं जाणार नाही असं काही नाही. मग आपल्याला थोड्या फक्त वेगळ्या ट्रिक्स वापरायला लागतील. बरोबर. पण आपल्याला जी कॉस्ट आपल्याला तयार होताना जी येते हम्म. त्याच्यावरती आपलं पर्सेंटेज लावून हम्म. मार्केटच्या प्राइसचा थोडा विचार करून असं करून आपण सेल आउट करू शकतो. बरं, तुम्ही एक मगाशी बोलताना सांगितलं होतं की तुम्ही आता हे दिविशा जी आहे ती रजिस्टर केली आहे. हो. मग नेमकं काय केलंय आणि त्याच्यासाठी काय करावं लागतं, काय कधी- प्रोसिजर हा कधी आपण आता फूड रिलेटेड जेव्हा बिझनेस करतो हम्म. तेव्हा फूड लायसन्स आपल्याला लागतं. हा. तर मी फूड लायसन्स घेतलेलं. त्याचं घेतलेलं आहे असं. हम्म. कारण त्याच्याशिवाय आपण खाण्याचे पदार्थ होममेड हम्म. सुद्धा शक्यतो कोणी करूच नाही. कारण कसं असतं फूड लायसन्स मस्ट आहे. सो ते घेऊनच म्हणजे आपण आपले जे काही खाद्यपदार्थ आहे ते बनवून आपण विकू शकतो. त्यासाठी बरोबर. फूड लायसन्स आवश्यक आहे. सो ते मी घेतलेलं आहे आणि त्याच्याशी अजून बिझनेस साठी जे काही लागेल ते असं. आता आपलं हे सगळं झालंय. हो सगळं सांग. हो. फक्त हम्म. जे आपण फ्रीजला ठेवलेत, आपण कशी रेडी चॉकलेट्स मी दाखवली. हम्म. फ्रीज मधली जी चॉकलेट्स आहेत ती डिमोल्ड कशी करायची ती फक्त मी दाखवली. हे चॉकलेट्स आता आपण फ्रीज मधून काढलेले आहेत. मगाशी जे आपण घट्ट होण्यासाठी ठेवलं होतं ते, आणि आता मात्र या सिलिकॉन मोल्ड जो आहे त्यातून हे चॉकलेट कसे काढले जातात त्याची सुद्धा एक ट्रिक असते. ती ट्रिक आता आपण जाणून घेणार आहोत. कशा पद्धतीनं काढायचं आहे? हे सिलिकॉन मोल्ड मधनं काढताना एक बोट मी खालून असं वर करते पूर्ण. हे अजिबात तुटत नाही. हा. त्यामुळे सिलिकॉन मोल्ड मध्ये काही घाबरायची गरज नसते. हम्म. आता ह्याचं शायनिंग वगैरे जे आहे ना ते ओके. तू हा. बघू शकतो. हो. आणि हे अगदी 10 मिनिटातच रेडी होतं. हम्म. हे आपलं क्रिस्प चॉकलेट. हम्म. त्याच्यानंतर हे आपलं थोडं मार्बल इफेक्ट ह्याचं हे बघ. आता ह्याला ना हम्म. साईडने जे एक्सेस असतं हम्म. ऑब्विसली आपला हात लागला की चॉकलेट मेल्ट होतं ना. बरोबर. तो त्याचाच वापर करायचा. ओके. म्हणजे अगदी सहज पद्धतीने आपण Yes. आजूबाजूचं काढून त्याच टाकू ह्याने शकतो. हम्म. शेप मध्ये तू हात फिरवलास हम्म. की हे हो. रेडी होतं. हम्म. आणि हे काढल्यानंतर लगेचच आपण रॅप करायचं. हम्म. हे आता बराच वेळ बाहेर बाहेर, राहिल्यामुळे हा. त्याला ते स्वेटिंग स्वेटिंग आहे. असं. तर हे एक्सेस आहे. हे मी त्याच ह्याने शेप मध्ये त्याच्यावर हात फिरवलाय. माझ्या हाताच्या टेम्परेचरने ते हम्म. एक्सेस निघून येऊन शेप बरोबर. मध्ये आलंय ते. आता हा एक फ्लेवर जे आपण चिली फ्लॅग. चिली फ्लेक्स बॉटमला टाकल्यामुळे ते वरून दिसतंय. आलंय. हा. तर त्याच्या बरोबर ठेवते. आता हे सिलिकॉन मोल्डचं पाहिलं आपण. सगळ्यात इझी प्लास्टिकचे जे मोल्ड असतात त्याला काहीच करावं लागत नाही. ते आपोआप निघतात. ओके. आणि ह्याचे जे एक्सेस आहे ते आपण या पद्धतीने काढू शकतो. फक्त सांभाळून थोडं. म्हणजे हे आता बिस्किट आहे त्याच्यामुळे असं नाही मी काढत. तुटू शकतं. अदरवाईज थोडीशी काळजी हा, घेऊन घेऊन आजूबाजूचं काढलं, चॉकलेट काढण्याची काढ- गरज आहे. येते. आणि एक आपला मँगो एक फ्लेवर आहे. बिस्किट पण रॅप केल्यावर खूप छान दिसतात. बरोबर. अशा पद्धतीने आपण म्हणजे इथे एक्सेस होतं असंही वाटणार नाही. फक्त ते सावकाश काढावं लागतं. अगदी मस्त मस्त वेगवेगळ्या आपण व्हरायटी मध्ये हे चॉकलेट्स बघतोय. ही ते आपण करतो. एक आपला मँगो फ्लेवर आहे तो एक मी दाखवते. तर मगाशी जे आपण फ्रीज मध्ये ठेवलं होतं घट्ट होण्यासाठी ते पल्लवी ताईंनी काढलेलं आहे.
आणि अशा पद्धतीनं त्यांनी काढून दाखवण्याची पद्धत सुद्धा आपल्याला सांगितलेली आहे. आता आपण जे ज्याला Mango. मेल्ट व्हायला खूप जास्त वेळ लागला होता ते ते आपलं सेट झालंय. बरोबर. हा आपला मँगो फ्लेवर आहे. हम्म. ह्याचं पण एक्सेस जे आहे हो. ते केलेलं आहे. थोडं अजून काळजीने केलं की एवढं एक्सेस येत नाही. हम्म. हा बार मँगो चॉकलेट बार. ह्याला तो आपण इथे ठेवू. आता आपले सगळे चॉकलेट्स बनवून झालेले आहेत. पल्लवी ताईंनी अगदी सोप्या पद्धतीनं कसे बनवतात त्याची स्टेप बाय स्टेप अगदी सोप्या पद्धतीनं माहिती दिलेली आहे. पल्लवी ताई, मी तुमच्याकडे पुन्हा एकदा येते. अगदी खूप छान वेगवेगळे आम्हाला कशा पद्धतीनं चॉकलेट घरात बनवले जातात ते तुम्ही सांगितलं. पण या माध्यमातून तुम्ही स्वतःचा बिझनेस सुरू केलाय. त्याचबरोबर आम्हाला असं कळालं की तुम्ही योगा ट्रेनर सुद्धा आहात. तर ती कशी काय पद्धत, ती कशी काय तुम्ही ते सगळ्या गोष्टी सांभाळता? ऍक्च्युली एवढं सगळं करत असताना मला तसं नाही, कुठल्याही स्त्रीला बाईला स्वतःची तब्येत पहिल्यांदा नीट ठेवली पाहिजे तर आपण बरोबर. एवढं करू शकतो किंवा एवढं धावून केल्याचा फायदा जर आपली हेल्थ चांगली असेल तरच आहे, अदरवाईज नाही. सो 1 तास थोडासा योगा एक्सरसाइज शरीरासाठी आपला वेळ दिला पाहिजे. अशा म्हणजे मी पूर्वीपासूनच सूर्यनमस्कार आणि करत होते. तो योगा पण योगाच्या क्लासेसला जात होते. मग त्याच्यानंतर योगाच्या परीक्षा असतात ते समजलं. मग मी योग प्रवेश, परिचय, योग शिक्षक या परीक्षा दिल्या आणि त्याचं एक्झाम वगैरे दिल्यानंतर मग मी स्वतःसाठीच शिकले तेही. आणि मग स्वतःसाठी योगा वगैरे घरात करू लागले. आणि लग्नानंतर एमकॉम केल्यामुळे एकतर मला शिकणं बंद करणं हे पटत नव्हतं. बरोबर. मग कशा ना कशात तरी हा आपला बिझनेस झाला, बरोबर. योगा शरीरासाठी झालं तर शिक्षण पण पाहिजे. म्हणून मग मी असं काही पण म्हणजे योगाची परीक्षा दिली. आता पण मी योगाच्या पुढच्या परीक्षेला ऍडमिशन घेते. हा. तो साइड बाय साइड काहीतरी स्वतःसाठी शिकायचं, त्या ह्याच्यातून शिकले आणि स्वतःसाठी. बरं, आता शेवटचा प्रश्न खरं तर, आता तुम्ही स्वतःचा बिझनेस तयार केला, अगदी आवडच तुम्हाला होती आणि आवडीचं रूपांतर तुम्ही या बिझनेसमध्ये केलंय. तर काय सांगू शकता ज्यांना या फील्डमध्ये यायचं आहे किंवा जी घरी राहून ज्यांना बिझनेस क्रिएट करायचा आहे, अशांना काय सल्ला द्या? स्वतःची इच्छा असली पाहिजे पहिली, आणि त्याच्यानंतर स्वतःची तयारी पण असली पाहिजे. कारण बऱ्याच बायकांचं असं असतं की घरातून सपोर्ट नाही किंवा आपल्याला वेळच नाही, तर आपल्याला वेळ कोणी देणार नाही की तू आता हा वेळ घे. तो स्वतःची इच्छा अगदी म्हणजे ती अंमलात आणली पाहिजे की मी हे ठरवलेलं आहे, मी हे करणार आहे, तर मी घरातलं करून करणार. असं जेव्हा तुम्ही करता त्यावेळी खरं तर घरचे आपोआप सपोर्ट करतात असं मला वाटतं. पण एक सातत्य ठेवून, एक एम गोल ठरवून केलं पाहिजे होतं. आणि कुठल्याही बिझनेसला लगेच रिस्पॉन्स किंवा हे मिळत नाही, रिस्पॉन्स असा एकदम प्रतिसाद नाही मिळत. त्याच्यासाठी भरपूर वर्ष जावी लागतात. मी तर म्हणेन 1-2 वर्ष मिनिमम तरी जावी लागतात. त्यावेळी तो बिझनेस आपल्याला म्हणजे आपण म्हणू शकतो की आपण सक्सेस झालो, अदर नाही झालो. लगेच 4 दिवसात जर आपल्याला यश नाही मिळालं तर आपल्याला बिझनेस करायला जमत नाही असं म्हणायचं नाही. किंवा बिझनेस असं नाही, नोकरी किंवा कुठलीही गोष्ट, त्याच्यासाठी खूप पेशन्स ठेवून होत नाही तर ते का होत नाही त्याची कारणं शोधून, त्याला अजून वेळ देऊन, त्याच्यासाठी अजून थोड्या स्ट्रॅटेजीज आखून असं ते केलं पाहिजे. बरोबर. प्रयत्न केले पाहिजेत, आपोआप होतं असं मला वाटतं. नक्कीच. अगदी मोलाचा सल्ला दिलाय की प्रयत्न करणं आणि आवड त्यात सातत्य टिकून ठेवणं फार गरजेचं आहे. आता चॉकलेट डे आहे खरं तर 7 जुलैला. तुमचं फेवरेट चॉकलेट कुठलं? चिली फ्लेक्स स्पायसी. अच्छा. बरं. धन्यवाद ताई, खूप मस्त माहिती दिलीत आणि वेगवेगळे चॉकलेट्स आम्हाला अगदी इन्स्टंट करून दाखवले, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
तर आत्ता आपण होतो ते म्हणजे दिविशाच केक्स अँड किचन मध्ये. या माध्यमातून पल्लवी ताईंनी आपला बिझनेस तयार केला आणि त्याचबरोबर फक्त स्वतःपुरतं त्या मर्यादित राहिल्या नाहीत, तर त्यांनी जे त्या शिकल्यात त्याचे धडे त्यांनी अनेकांना दिले. त्या माध्यमातून त्यांनी प्रशिक्षण सुद्धा केलं. अगदी सुरुवातीच्या काळात मोफत प्रशिक्षण त्या देत होत्या आणि त्यांचा जो आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात त्यांनी हा डोलारा आहे तो उभारलेला आहे. मात्र हे छोटे चॉकलेट आज तुम्हाला कुठल्या कुठे पोहोचवू शकतात हे त्याचंच एक उदाहरण म्हणजे पल्लवी ताई. तर तुम्हाला सुद्धा कुठले चॉकलेट्स आवडतात ते सुद्धा आम्हाला सांगायला अजिबात विसरू नका. आता इथंच थांबतोय. कॅमेरामॅन प्रसाद कदमसह जुईली पांगम, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी.